आता अशा प्रकारे आपली सुरणाची कापं झालेली आहेत, आता ती बंद करूया. बघा तुमका दाखवतं पाहिजे तर हे बघा, हे चमचा आहे ना तोच मी ह्याच्यामध्ये करते आहे बघा. नाही तर काटो घे. नको, हे बघा, हे बघा, आपली सुरणाची कापं शिजली आहेत. परत एकदा पाहिजे तर तुम्ही हलक्या हाताने असं फ्लिप करू शकता, पण झालेली आहे ती. आता काय ह्याला जास्त, कारण आपण 50% उकडवून घेतलं ना, वाफवून म्हणा, उकडवून म्हणा. उकडवून घेतलं की पाणी घालतो, पण आपण पाणी नाही न घालता कुकरला हे केलं. आणि तुम्हाला नाही तशी करायची तर एकदम पातळ कापा हा, आणि ती फ्राय करा, तशीही अशीच होऊ शकतात. जशी आम्ही दाखवली ना हा. तशी फ्राय करू शकता. बाकीची प्रोसेस सेम, न उकडवता. पण कधीतरी एकदा उकडवून बघा, मस्त लागते याची चव आणि ती खायला जरा मजा येते. म्हणजे तोंडात गेल्यावर का पातळ जरा खयच्या खय गायब होता. हा, ते ह्या कळत गालातून नाही. त्या हा, गालात कधी जाता तो कळत नाही खास. हा, ती अशी कुरकुरी, म्हणजे अशी एकदम हे होतात, कडक पण होतात हा ती. हो, ती कडक होतात हा, म्हणजे कुरकुरीत होतात. चला आता आपली अशा प्रकारे झालेली आहेत. बाकीची आम्ही